श्री गुरुस्तवन स्तोत्र. ओम नमोजी श्री गुरुनाथा भक्तवत्सल समर्था. तव पदी ठेवनी माथा स्तवितो ताता तुझ लागे. तू नित्य निरंजन तुझ म्हणती निर्गुण. तूच जगाचे कारण अहम भावे प्रकटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया. परी अगिट तुझी माया ती संशय भया निवारिती. मुळमुळीचा आकारू तुझ म्हणती श्री गुरु. सचित शक्तीचा आधारू पूर्णगारू ओंकारासी. ऐसा तू देवादिदेव हे विश्व तुझेची लाघव. इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. ऐसा तू बा अपरंपारू या अनंत ब्रह्माचा आधारू. चराचरीचा आकारू पूर्णधारू म्हणविले. ऐसा तुझ प्रतिस्तवावया अल्प माझी मती. तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणूनी. तरी देवा मतिदान देणे तुझीच कारण. जगी करणे समाधान तरी दातृत्वपूर्ण ब्रीद बोलविले. आहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा. सत्य निरंकार निरंजना भक्त कारणे प्रकटलासी. रूप पाहता मनोहर मूर्ती केवळ दिगंबर. कोटी मदन तेज निराधार ज्याच्या स्वरूपी नटले. कर्णकुंडलाकृती वदन पाहता सुहास्य मूर्ती. भ्रुकुटी पाहता मना वेधती भक्तभाविकांचे. भोवयांचा आकारू जेथे भुले धनुर्धरू. ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जाणू प्रमाण अनाज बाहू कर जाण. जो भक्ता वरदपूर्ण ज्याचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरु. मजदाऊनी ब्रह्मचराचरू बोलविले आधारू जगतासी. ऐसा तुझ स्तवनी मौन पावले सहस्रफणी. वेदश्वान होनी सदा द्वारी तिष्ठ. तेथे मी लढीवार खरे जाणीजे तुझे बाळ. म्हणून पुरवी माझी आय माय कनवायो म्हणविसी. मी अन्यायी नाना परी कर्मे केली दुविचारी. ती क्षमा करोनी निर्धारी मजतारी गुरुराया. मनाची आवारे जे उठवी पापाचे फवारे. तेणे भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक. ती क्षमा करोनी देख मजतारी गुरुराया. माता उधरी तुम्हीच तारिले ते विस्मरण जीवासी पाडिले. हे क्षमा करोनी वाहिले मजतारी गुरुराया. परोपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म. अहंभाव क्रोधा लागून सदाची गृही ठेविले. हे क्षमा करोनी दातारा मजतारा वेले करा. तुझविण आसरा नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेम धर्म न घडे उपासना कर्म. नाही अंतरी प्रेम परिबिद्या कारण तारणे. नाम तुझे पाही कथा व्यथा गेले नाही. ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले ते त्याही अनुभविले. मझका अव्यरले निष्ठुर केले मन कि निमित्त. तू विश्वकारू विश्वधारू त्वाची रचले चराचरू. तूची बीजा आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहांच्या सूक्ष्मी तूच झुलवी निज लगामी. हे ठेवणी कारणी अहम भाव तोडावया. जन्म मरणाचा व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी. ते सोडवुनी जरी निज नामे करुनिया. ऐसा तू अनादि आधारू तुझ म्हणती वेदगुरु. परी हे व्यापुनी अंतरू स्थिरचरी व्यापिले. भावभक्ती चोकट करणे नेणे बिकट. नाम तुझे सुभट तोडी घाट भवाचा. हे जाणूनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी. तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तुची एक. म्हणून मौन गती तुझ निजानंदी स्तवती. जरी बोलविसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दया. म्हणून स्तवने स्तवनी तुझ सांगणे एकजनी. वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणूनिया. अहंभाव तुटोनी गेला प्रेमभाव प्रकटला. देवतेची राहिला अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञकोटी करू जाता जे फळ ये न हाता. ते प्रेम भावे स्तविता हरिते व्यथा भवाची. म्हणून सांगणे खूण हा स्तव नित्य प्रेम जाण. जो वाचिल अनुप्रमाण 11 वेळा निर्धारे. सुचिस्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता. पुरवी तयाच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा. हे लघुस्तवन तारक जगाच्या कारण. भक्तिभावे पूर्ण चुकवे चुकवे भवफेरा. जो हा स्तव करील पठण त्याच्या घरी आनंद प्रकटेल जाण. देवोनी भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील. हा स्तवन नित्य वाचा भाव धरुनी जीवाचा. फेरा चुकवा 84चा गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी चुकवी चुकवी भ्रमफेरी. मृगजय दावुनी संसारी मग तारिते जीवाते.
हे आनंदनाथाची वाणी जगतारक निशाणी, स्मरता झुलवी निरंजनी, योगी ध्यानी डोलविली. ऐसा ऐकता गुरुस्तवन, जागे केले सचित गुरुकारण. केवळ तो हरिहर ब्रह्म, मुखयत्रीचा गोळा पूर्ण. गुरुहृदय भुवन व्यापिले, तेणे होऊन स्मृती, स्वये प्रकटली स्फूर्ती. नाभी नाभी अवतारती, अवतार स्थिती बोलतो. यवनी निसंभव अवतार, हिमालय उत्तर भागी निर्धार. होऊनी पूर्ण हंस दिगंबर, व्यापू चराचर निजलीला. तेथून प्रकट भुवन, मग उद्धारू धरा जाण. धर्माते वाढवू, तोडू बंध कलीचे. ऐसी ध्वनी निर्धार, गर्जला गुरु दिगंबर. सर्व देवी केला नमस्कार, आनंद थोर प्रकटला. शालिवाहन शके 340, शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास. अवतार घेतला द्वितीयेस, वटछायेसी दिगंबर. तै धरा आनंदली थोर, मज दावा रूप सुकुमर. सेवा करुनी निराधार, पाद किकिर होऊन या. ऐसी गर्जना प्रकट, आनंद बोधावी हितार्थ. गृहे निज बोधार्थ, न बोलावे दाभिका. श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.